या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवातीला हेडलाईन्स। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। तब्बल 40 वर्षांचा संघर्ष, माणगाव धरणवाडी ग्रामस्थांचा रस्त्यासाठी घंटानाद। देवगडात होणार भव्य दिव्य मिसळ महोत्सव आणि सिंधुदुर्गात होणार सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर घडामोडी। आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट। राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू। विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध। सर्व प्रकारची ब्रँडेड ॲक्सेसरीज उपलब्ध। स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये। सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध। तसेच ऑनलाईन व मार्केटपेक्षा कमी दरात मोबाईल खरेदीचे दुमजली भव्य दालन। राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ। मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 82 75 62 95 15। राज मोबाईल्स। माणगाव धरणवाडी ग्रामस्थांचा रस्त्यासाठी गेल्या 40 वर्षांपासून संघर्ष सुरू आहे। आजही त्यांना जाता येता अनेक संकटांचा सामना करावा लागतोय। माणगाव ग्रामपंचायतीने मात्र अद्याप याकडे लक्ष दिलं नाही। त्यांना जाग आणण्यासाठी सोमवारी माणगाव ग्रामपंचायतीवर घंटानाद आंदोलन होणार आहे। भाजपचे माजी ग्रामपंचायत सदस्य दीपक काणेकर यांनी हे आंदोलन छेडलंय, तर शिवसेनेचे युवा तालुका प्रमुख प्रसाद नार्वेकर यांनीही पाठिंबा दिलाय। नमस्कार, माणगावातील तमाम सुज्ञ आणि सुजाण नागरिको, या ठिकाणी धरणवाडी रस्त्यासंदर्भात जे काही ग्रामपंचायतीला आम्ही निवेदन दिले होते त्या संदर्भात या आंदोलनाच्या विषयासंदर्भात मी या ठिकाणी आपल्याशी संवाद साधत आहे। गेले 8 दिवस झाले आहेत आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायतीकडे या धरणवाडी रस्त्यासंदर्भात निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा दिला, परंतु या असंवेदनशील अशा या ग्रामपंचायतीकडनं कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार आमच्याकडे लेखी किंवा प्रत्यक्ष बोलून कुठल्या प्रकारच्या आमच्याशी चर्चासत्र या ठिकाणी कोणी केलं नाही। त्यामुळे या ग्रामपंचायतीवरचा जो आमचा विश्वास आहे पूर्णपणे उडून गेलेला आहे। ग्रामपंचायत आम्हाला या ठिकाणी पूर्णपणे बेदखल केलेलं आहे ग्रामपंचायतीने। त्यामुळे ह्या होणाऱ्या आंदोलनामध्ये जे काही घंटानाद आंदोलन आमचे आहे ते प्रतिकात्मक म्हणून एकदा घंटा वाजून ग्रामपंचायतीच्या विरोधात आम्ही निषेध करणार आहोत। त्यानंतर सदर आंदोलनामध्ये या ग्रामपंचायतीच्या या भूमिकेमुळे आम्ही मौन धारण करून त्या ठिकाणी खाली बसून मौन धारण करून याचा निषेध नोंदवणार आहे की ही जागा ग्रामपंचायतीने बेदखलपणा केलेली आहे, ही जबाबदारी ग्रामपंचायतीची असताना बेदखल केली आहे। त्या विरोधात आम्ही गांधी फिलॉसॉफीचा वापर करून या ठिकाणी ग्रामपंचायती विरोधात मौन धारण करून आंदोलन करणार आहे। त्यानंतर आमचा जो विषय आहे या ठिकाणी प्रशासकीय जी यंत्रणा आहे त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे। त्यामध्ये खास करून गटविकास अधिकारी त्याचप्रमाणे CO साहेब यांच्याकडनं आज आम्हाला विश्वास आहे। ग्रामपंचायतीवर आमचा कुठलाही विश्वास राहिला नाही, कारण ग्रामपंचायत आम्हाला न्याय देणार नाही आम्हाला आज कळून चुकलेलं आहे। तर या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आज आम्हाला या ठिकाणी न्याय देण्यासाठी आमचा प्रश्न समजून घेण्यासाठी इथे यायचं आहे। सदर आंदोलन हे आम्ही 5 वाजेपर्यंत करणार आहोत। या संदर्भात आम्ही या ठिकाणी आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगत आहोत की या आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासकीय यंत्रणेने या भागात सहभागी होऊन जो आमचा लोकतंत्रावर जो विश्वास आहे तो आमचा लोकतंत्राचा विश्वास साबित ठेवण्याची जबाबदारी आज या प्रशासकीय यंत्रणेवर राहिलेली आहे। त्याचप्रमाणे या गावातील मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी या आंदोलनामध्ये शांततेच्या माध्यमातून गांधी फिलॉसॉफी या तत्वाचं अवलंबन करून शांततेने सनदशीर मार्गाने ज्या कायदेशीर न्यायासाठी लोकांच्या हक्कासाठी आज आपण या ठिकाणी न्यायदानासाठी या ठिकाणी आपण या आंदोलनात सहभागी व्हायचं आहे आणि त्याबद्दल धन्यवाद। माणगाव धरणवाडी ग्रामस्थांनी
गेली 40 वर्ष जो रस्त्यासाठी लढा उभारलेला आहे त्या ठिकाणी, आणि 3 तारीखला ग्रामपंचायतमध्ये आंदोलनाचा जो इशारा दिलेला आहे त्यासाठी आम्ही माणगाव शिवसेना कार्यकर्ते व पदाधिकारी यांचा पूर्णपणे आपण त्यांना पाठिंबा देत आहे. त्या लढ्यासाठी गेली 40 वर्ष हा लढा चालू आहे त्यांचा. येण्या जाण्यासाठी अत्यंत गैरसोय होते. नदी क्षेत्रात जो भाग असल्यामुळे त्या ठिकाणी पाण्याचा अत्यंत प्रचंड त्रास होतोय त्यांना. गुडघ्यांपर्यंत पाणी येते आणि त्यातनं ते चालत वगैरे जातात. रस्त्याचा अभाव, बरेचसे ॲक्सिडेंट झाली, तिथे काही लोक पडलीत, गुरांचे हाल होतात. तर त्यांची जी ही खटपट चाललेली आहे त्याला पूर्णपणे शिवसेना म्हणून आम्ही सर्व कार्यकर्ते शिवसेनेचे आज त्यांना 3 तारीखला आम्ही पूर्णपणे पाठिंबा देणार आहोत सगळ्या पद्धतीने. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून देवगड शहरात 16 एप्रिलला भव्य मिसळ महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार आहे. या महोत्सवात कोल्हापूर, पुणेसह राज्यातील नामांकित मिसळची चव देवगडवासीय आणि पर्यटकांना चाखता येणार आहे. 16 एप्रिल रोजी दिवसभर चालणाऱ्या या मिसळ महोत्सवात राज्यभरातील नामांकित असे 25हून अधिक मिसळ स्टॉल असणार आहेत. त्यासोबतच सिने कलाकारांच्या उपस्थितीत सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात येणार आहे. देवगड शहर पर्यटनाच्या नकाशावर यावं यासाठी आमदार नितेश राणे मागील काही वर्षांपासून प्रयत्नशील आहेत. सध्या हापूसचा राजा असलेला देवगड हापूसही मार्केटमध्ये आला आहे. याच पार्श्वभूमीवर पर्यटक आणि खवय्यांना चटकदार मिसळची मेजवानी या मिसळ महोत्सवातून मिळणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वधर्मीय विवाह सोहळा समिती धर्मादाय आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली स्थापन करण्यात आली आहे. या माध्यमातून सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन रविवार दिनांक 7 मे रोजी शरद कृषी भवन इथं करण्यात आलं आहे. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे या समितीचे अध्यक्ष नकुल पारसेकर यांनी. नमस्कार, मी ॲडव्होकेट नकुल पारसेकर. माननीय धर्मादायुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या संकल्पनेतून सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा समिती सिंधुदुर्ग या समितीचा अध्यक्ष म्हणून समाजातील ज्या दानशूर व्यक्ती आहेत, ज्या सामाजिक संस्था आहेत, ज्या देवस्थान समित्या आहेत, यांना या ठिकाणी मी एक नम्र आवाहन करतोय की या समितीच्या वतीने येत्या 7 मे रोजी ओरस येथील शरद कृषी भवनामध्ये सर्वधर्मीय सामुदायिक सोहळ्यांच्या विवाहाचं आयोजन केलेलं आहे. आणि यासाठी आमच्याकडे आता काही इच्छुक जी जोडपी आहेत सामुदायिक विवाह सोहळ्यात सहभागी होणारी, त्यांची नोंदणी सुरू झालेली आहे. आणि या नोंदणीची जी शेवटची तारीख आहे, ही शेवटची तारीख 20 एप्रिल आहे. 20 एप्रिलपर्यंत ही नोंदणी करायची आहे. समाजामध्ये जे असे काही घटक आहेत जे गरीब आहेत, कोरोनामुळे ज्यांचे पालक ज्यांनी गमावलेले आहेत, आणि जे वयात आलेली लग्न करायला इच्छुक असलेली मुलं मुली आहेत, तसेच आत्महत्याग्रस्त शेतकरी असतील, त्यानंतर अनुसूचित जाती जमाती या घटकातील काही मुलं मुली असतील, तर अशा सगळ्या घटकांचा या सार्वजनिक विवाह सोहळ्यासाठी आपण विचार करणार आहोत. या 15 जणांची समिती माननीय सहाय्यक धर्मादायुक्त सिंधुदुर्ग यांच्या
सहमतीने आणि यांच्या मार्गदर्शनाखाली महिन्याभरापूर्वीच गठीत झाली आणि या समितीचे जे उपाध्यक्ष आहेत ते कणकवली येथील फादर श्री मनवेल डिसिल्वा आहेत. सचिव आहेत ते मालवण येथील अशोक पाडावे आहेत. सहसचिव आहेत ते ॲडव्होकेट सर पूर्वा ठाकूर आहेत, त्या औरसला राहतात आणि या समितीचे जे खजिनदार आहेत ते खजिनदार माननीय लम सावंत आहेत, जे सावंतवाडीच्या संस्थांच्या राजवाड्यात कार्यरत आहेत. या ठिकाणी जे इतर सदस्य आहेत हे इतर सदस्य विविध तालुक्यातून आपण निवडलेले आहेत. त्यामध्ये गोविंद नार्वेकर आहेत, पांडुरंग केळुसकर आहेत, विनायक कांबळे आहेत, डॉक्टर प्रभू साळगावकर आहेत जे शिरोड्याचे आहेत, ॲडव्होकेट युक्ता ढवळ आहेत. आपला जो दत्त मंदिर आहे माणगावचं, त्या दत्त मंदिराच्या जे ट्रस्टी डॉक्टर गुरुनाथ गणपत्ते आहेत. त्यानंतर कुणकेश्वर हे जे जिल्ह्यातलं मोठं देवस्थान आहे त्या देवस्थानचे ट्रस्टी माननीय संतोष लब्धे आहेत. सदानंद आडगी, राजन पांचाळ आणि निशांत परुळेकर ही 15 जणांची समिती या सर्व धर्मीय सामुदायिक विवाह समितीच्या या कार्यक्रमासाठी सज्ज झालेली आहे. त्यामुळे या सगळ्या समितीच्या वतीनं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली जो 7 तारीखला हा विवाह सोहळा होणार आहे त्यांच्या वतीनं मी सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की या सामाजिक उपक्रमासाठी, या रचनात्मक कामासाठी समाजातील सगळ्या दात्यांनी, हितचिंतकांनी, लोकप्रतिनिधींनी आम्हाला सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. तब्बल 40 वर्षांचा संघर्ष, माणगाव धरणवाडी ग्रामस्थांचा रस्त्यासाठी घंटानाद. देवगडात होणार भव्य दिव्य मिसळ महोत्सव आणि सिंधुदुर्गात होणार सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. आज इथंच थांबूया. पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड.